नमस्कार, मी अंकिता तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण माझं ऑल टाइम फेवरेट म्हणजेच स्मोक चिकन करणार आहे। तुम्ही पण करून बघा, एक भन्नाट चव लागते आणि तुमचं पण आवडीचं होऊन जाईल। जर तुम्हाला असं कमी वेळेत चटपटीत नॉनव्हेज खायचं असेल तर आजचा मेनू स्मोक चिकन बेस्ट ऑप्शन आहे। एकदम भारी लागतो, करून बघा एकदा। अशा अजून चमचमीत रेसिपीजसाठी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राइब करा। इथे खाली लाल बटन आहे, तिथे क्लिक करा। आपल्याला ज्या भांड्यात किंवा ज्या कढईत आपल्याला करायचं आहे आपण तीच कढई मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे, म्हणजे इकडून तिकडं करायची काही गरज नाही। इथे मी 1 किलो चिकनसाठी प्रमाण सांगणार आहे। 1 वाटी दही घेतलेला आहे। 1 ते 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट केलेली आहे। फ्रेश आलं लसूण पेस्ट वापरायची आहे। 2 चमचा धना पावडर घेतलेला आहे। 1 चमचा जिरा पावडर घेतलेला आहे। अर्धा चमचा मी लाल तिखट वापरलेला आहे, कारण की हे लाल तिखट आहे भरपूर, म्हणून मी कमीच वापरलेला आहे। हळद घातलेला आहे पाऊण चमचा। अर्धा चमचा मी गरम मसाला घेणार आहे आणि काश्मीरी लाल मिरची 1 चमचा घेणार आहे। थोडीशी कोथिंबीर, तूप घालून घ्यायचं आहे साधारण 2 चमचे। आपण सगळं हे चिकन आपलं तुपामध्येच करणार आहे। मीठ टाकलेलं आहे चवीनुसार। आता मी हे 1 किलो चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। आपण आता ते मिक्स करून घेऊयात। हे परफेक्ट माप आहे स्मोक चिकन साठी, मसाले वगैरे सगळं, आणि झटपट होणार आहे। तुम्ही कधीही करू शकता। तुम्हाला असं चमचमीत खावंसं वाटलं की तुम्ही करू शकतात, आणि घरगुती मसाले आहे सगळे। मिक्स करून झालेलं आहे। आता आपण ते मॅरिनेशनसाठी ठेवू। अर्धा ते पाऊण तास किंवा 1 तास मॅरिनेशनसाठी ठेवूयात झाकण लावून। अर्धा ते पाऊण तास झालेला आहे। आता आपण उघडून बघूयात। गॅसवर ठेवलेला आहे मी, आणि तूप घालून घेणार आहे 2 चमचे। एक भन्नाट चव लागणार आहे तुपाने। फुल गॅसवर 5 मिनिटं चांगलं परतून द्यायचं आहे। चांगलं असं परतून दिलं की सगळे मसाले एकजीव होतात आणि एक भन्नाट चव लागते असं परतून घेतल्यावर। 5 मिनिट झालेलं आहे। आता मी गॅस कमी केलेला आहे आणि 5 मिनिटं आपण झाकण लावून ठेवणार आहे। हे बघा, 5 मिनिटानंतर चांगलं असं पाणी बऱ्यापैकी सुटलेलं आहे। करपू नये म्हणून हलवून द्यायचं आहे। आणि 5 मिनिटं परत आपण झाकण लावून ठेवूयात। आपलं चिकन एका साईडला शिजतंय, तोपर्यंत आपण कोळसे गरम करून घेऊयात धुरी देण्यासाठी। इथे मी 5 मिनिटं फुल गॅसवर ठेवणार आहे। आता 5 मिनिटानंतर आपण बघू आपलं चिकन। वा, मस्त पाणी सुटलंय, एकदम घमघमाट सुटलाय, चविष्ट वास येतोय। दोन ते 3 मिनिट आपण ठेवून घेऊयात झाकण लावून। वा, आता परफेक्ट शिजलेलं दिसतंय।
मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आपण बघू शिजलंय का. मी फोकने किंवा साध्या चमच्याने बघू शकतात. वा, छान शिजलेलं आहे. कोथिंबीर घालूयात. आणि 5 मिनिटं आपण ते परतून दिलेलं आहे. असं हे बघा, एकदम छान असं दिसतंय. आणि तुम्हाला थोडाफार रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही एकदम सुक्क न करता थोडंसं ग्रेव्ही ठेवू शकतात. आता मी इथे गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आता धुरीची तयारी करून घेऊयात. मी इथे एका वाटीमध्ये कोळसा ठेवलेला आहे गरम केलेला. आणि झटपट ही प्रोसेस करायची आहे. एका हाताने तूप टाकलंय आणि लगेच झाकण ठेवायचं आहे. आणि त्यावरून असं थोडंसं फडकं ठेवायचं आहे. साधारण 5 मिनिटं आपण हे चांगलं स्मोक देऊयात. हे बघा, 5 मिनिटानंतर वा, कसला घमघमाट सुटलाय. एकदम स्मोकी वास येतोय. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकदम भारी लागते. मिक्स करून द्यायचं आहे आता. तर आपलं स्मोक चिकन तयार झालेलं आहे. तुम्हाला अशा छान छान रेसिपीज, चविष्ट रेसिपीज पाहिजे असेल तर नक्की सबस्क्राईब करा माझा चॅनल. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे सांगा. आणि माझा मेनू आवडला असेल तर एक लाईक तो बनत आहे. थँक्यू.